2 3 star ती already star Killing by eyes ती OG gangster I love तुझं passion तू viral sensation representing nation पण नखरे हजार किती साधी simple तरी दिसते stylish तुझ्या समोर फिकी baby बिल्ली आयलिश तुझं diamond तुझ्यासाठी काय पण तुझे नखरे हाय पण I like it तुझं nose pin earring eyelashes bling bling highlighter blush आणि lipstick pink pink ए माझी girl ए जाने जिगर ए चमक छल्लो मी तुझा king जादू मंतर हा मंतर तुझा स्वॅग ओजी हाय तुझी कंबर एक नंबर तुला 100 पैकी एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल